नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज आपण एक्सेलचे अशा काही ट्रिक्स जाणून घेणार आहोत. या ट्रिक्स तुम्हाला दैनंदिन उपयोगात खूप काही शिकू शकतात. चला तर बघूया आपण याबद्दल थोडक्यात माहिती. माझ्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन आहे. ही एक माझी एक्सेलची फाईल आहे. याच्यामध्ये सिरियल नंबर आपल्याला ॲटोमॅटिक यायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेस एंटर न करता तो सिरियल नंबर जसा आपण इकडं नेम टाकतो त्या पद्धतीने इकडं तो ऑटो सिरियल नंबर यायला पाहिजे. आता जसे की आता मी या ठिकाणी नेममध्ये मी एक काही एम्प्लॉईचे नाव टाकत आहे. आपण बघू शकता. या ठिकाणी आपला सर्वात पत्र फॉर्म्युला ॲड करून घ्यायचा आहे. आपल्यासमोर हा फॉर्म्युला दिसत आहे. आपला हा फॉर्म्युला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. इज इक्वल टू IF ब्रॅकेट E6 इज इक्वल टू कॉमा डबल डॉट कॉमा डबल डॉट कॉमा ROW रोज ब्रॅकेट 1 डबल डॉट 1 ब्रॅकेट क्लोज डबल ब्रॅकेट क्लोज एंटर. अशा प्रकारचा फॉर्म्युला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. हा फॉर्म्युला ॲड केल्याच्यानंतर आपल्याला फक्त या नेमच्या ठिकाणी आपण जे काही नाव टाकतो तर त्याच्यासमोर ऑटोमॅटिक जे काही सिरियल नंबर आहे ती येणार आहे. आपण बघूयात. आता इथे या ठिकाणी मी एक नाव टाकतो आहे, संतोष. एंटर. तेव्हा 1 नंबर ऑटोमॅटिक आला आहे. दीपक. एंटर. 2 नंबर ऑटोमॅटिक आला आहे. संतोष. सोहेल 3 नंबर ऑटो आला. करण 4 नंबर ऑटो आला. अशा पद्धतीनं तुम्ही एक्सेलमध्ये जी काही तुमची आता ही शॉर्टकट आहे, तुम्हाला भविष्यात लॉंग टाईपचं काम असू शकतं. त्यावेळेस तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे हा खूप उपयोगी पडू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही एक्सेलचे जे काही ट्रिक आहेत त्या तुम्ही जाणून घेऊ शकतात. अशाच नवीन ट्रिक्ससाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.